नमस्कार फ्रेंड्स, तेजस्विनी रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण करणार आहोत हिरव्या मुगाचे भजे। तर सर्वात पहिले मूग भिजवून घेतलेले आहेत, दळून घेतलेले आहेत भिजवल्यानंतर, आणि त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा, लसूण, जिरे, हळद, मीठ, कोथिंबीर आणि थोडा खाण्याचा सोडा टाकलेला आहे। तर आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचे आहे। हां, आता आपण हे मिक्स करून घेतलं आहे चांगलं। आता तेल पण तापलेलं आहे, तर आपण आता त्याच्यामध्ये भजे सोडूया। ओके, आता आपण भजे सोडूया। अशा प्रकारे आपण भजे सोडलेले आहेत। तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या साईजमध्ये किंवा मोठ्या साईजमध्ये तुम्हाला पाहिजे तसे भजे काढू शकता। हां, आता हे आपण खालीवर करून घेऊया। आणि हाय फ्लेमवर तळायचे आहे। आणि ब्राऊन कलर होस तर तळून घ्या। आता हे छान ब्राऊन झालेले आहेत, आपण हे आता काढून घेऊया। गॅस कमी करूया। अशा प्रकारे आपले मुगाचे भजे रेडी झालेले आहेत। ते तुम्ही पुदिना चटणी किंवा सॉस सोबत खमक खाऊ शकतात। ओके, थँक्यू।